वारकरी संप्रदायातील थोर महात्मे व महाराष्ट्रातील विचारवंतांची दुर्मिळ कीर्तने प्रवचने व्याख्याने ऐकण्यासाठी सुरेश महारासूळ या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राइब करून बेल आयकॉन दाबा। कारण हे शब्दाची गंमत आहे, थोडी त्या काही गमती मी तुमच्या पुढे सांगणार आहे। त्यातला प्रत्येक अर्थ शास्त्र संवादी आहे अशा पद्धतीने सांगण्याचा मी प्रयत्न करणार। तेव्हा स्वस्ती श्री वटेशु किंवा स्वस्ती श्री वटेशु असं तीन तऱ्हेने हे या एका पदाविषयी आपल्याला चिंतन करता येईल। त्यापैकी स्वस्ती श्री असं जर मी एकत्र करून वाचलं तर आपल्या एक नवीन लक्षात असं येण्यासारखं आहे की आपल्या मासिकाचं नाव या ओळीवरून लिहिलेलं आहे। काय मासिकाचं नाव जे आम्ही लिहिलंय ते याच्यावरून लिहिलेलं आहे, स्वस्ती श्री। तो श्री इकडे घेतला आणि मौलीत हे म्हणून तर मी या नावाला सुचल्यानंतर या मासिकाला असं सतत म्हणत असतो। पुढे लोक म्हणणार आहे का म्हणणार नाही, हे योग्य आहे का अयोग्य आहे, हे औचित्यपूर्ण आहे काय अनौचित्य याच्यामध्ये आहे, हे मौली सगळं ठरवणार आहे, ते मी तुम्ही कुणी ठरवणारे नाहीये। तेव्हा स्वस्तिश्री हे ज्ञानेश्वर महाराजांच्या वाङ्मयावरून सुचलेलं नाव म्हणून मी या मासिकाला श्री ज्ञानेश नंदिनी असं म्हणत असतो। काय श्री ज्ञानेश नंदिनी असं मी त्याला म्हणत असतो। ते मी आम्ही आमच्या कौतुकाने म्हणतो असं जरी आपण म्हणलं तरी चालेल, लोकांनी आम्हाला ओवाळलं नाही तरी आम्ही आमचा आम्ही ओवाळून घेतो असं आपण म्हणाला तरी हरकत नाही। निरांजनी कोणाड्या ठेवून आमच्या तात्यांच्या शब्दात आम्ही आमच्या भोवती आमची मान वाळतोय असं जरी आपण समजला तरी हरकत नाही, पण तसं हे करणे नाही। मग हे कसं आहे, सौभाग्यवतीने आपल्या हाताने आपल्या कपाळात कुंकू लावल्यासारखे आहे। तुम्हाला म्हणायचंच असलं आमच्याकडून त्याचा फुलाचा आवाज येईल तो हा आता आहे। नंदिनी म्हणजे कन्या, स्वस्तिश्री हे स्त्रीलिंगी नाव असल्या कारणाने ज्ञानेश कन्या असं त्याचं भाषांतर आहे। ज्ञानेश कन्या असं त्याचं भाषांतर आहे, स्त्रीलिंग आहे ना श्री शब्द म्हणून। तेव्हा स्वस्तिश्री ही ज्ञानेश नंदिनी असं मी म्हणतो। मी कशा करता सांगितलं हे याचा खुलासा म्हणून नाही सांगितलं तुम्हाला, मला आठवलेलं हे नाव कसं आठवलं किंवा का दिलं त्याचा एक जाता जाता खुलासा। म्हणजे तुम्ही प्रचार करायला निघाला हो, मी त्याचा प्रचार करण्याकरता निघाला, मला त्याच्याबद्दल काही कमीपणा वाटत नाही। कमीपणा माझं जर ते रोजच्या कामाचं आपल्या स्वतःच्या धंद्याविषयी माणसाला स्वतःला निदान आदर असावा काय अवश्य आहे। आपण जो धंदा करतो त्याच्याविषयी कमीपणा वाटायचं काय, कारण मग लोक विचारतात तुम्ही कोणा, मी श्याम आहे म्हणतो शाळा मास्तर आहे, वाईट वाटण्याचं काय का हा कोणी। आपण आपल्या स्वतःला जर आपल्या व्यवसायाविषयी जर आदर बुद्धी नसेल श्रद्धा नसेल दुसरं काय तुम्ही सांगू शकणार त्याच्याविषयी। आमचा जन्म त्याच्यासाठी आहे की स्वस्तिश्रीचा प्रचार करा, स्वस्तिश्रीचा म्हणजे चांगदेव पासष्टी लक्षात कशाचा अर्थात त्याला अनुसरून असला तर त्याचा पुढे पोटात पुष्कळ अर्थ आहे करावा तेवढ्या प्रकार। तेव्हा याच्यावरून सुचलंय असं तुम्हाला ह्या पदच्छेदावरून लक्षात येईल, तर तो पदच्छेद लक्षात घेऊन पहिल्यांदा मी आपल्याला असं सांगतो स्वस्ती आणि श्री। तर स्वस्तिश्री या स्वस्ती शब्दाचा अर्थ कल्याण असो असा अर्थ होतो। स्वस्ती या शब्दाचे एक पदच्छेद असा आहे, स्वस्ती शब्दामध्ये सु अधिक अस्ती बरोबर आहे स्वस्ती असा त्याचा पदच्छेद आहे। तू म्हणजे अतिशय उत्तम, तू म्हणजे श्रेष्ठ आणि अस्ती म्हणजे अस्तित्व एक्झिस्टन्स असं त्याला म्हणते, केवळ अस्तित्व। त्याला तुमच्या त्या बिंदूच्या व्याख्येसाठी लांबी रुंदी उंची खोली काही नाही, पण ज्याच्या अस्तित्वाला निषेध करता येत नाही ते त्याला म्हणायचं अस्तित्व। ते अस्ति सुअस्ति म्हणजे उत्तम अस्तित्व म्हणजे कोणतं असं अस्तित्व आहे, त्रिकालाबाधित पारमार्थिक सत्य असणं याला सुअस्ति म्हणायचं, बाकी त्यांना अस्ति म्हणायचं नसतं। घटोस्ति पटोस्ति हे सगळं अस्ति आणि ब्रह्म हे सुअस्ति म्हणून त्याला सत्यस्य सत्यम असं म्हणतो। सुअस्ति शब्दाचा अर्थ तुम्ही ज्या पदार्थ तुम्हाला जे या पदार्थांच्या ठिकाणी अस्तित्व प्रतीतीस येते त्या अस्तित्वाचं जे मूळ अस्तित्व हे नुसतं अस्ति आणि ते सुअस्ति हे जे अस्ति आहे ते त्या सुअस्तीच्या संसर्गाध्यासाने प्रतीतीस येणारे आहे। घटामध्ये अस्तित्व दिसतं आपल्याला पण ते अस्तित्व घटाचं नाही आहे, ते अस्तित्व सुअस्तीचं हे अस्तित्व। सुअस्ति हे अधिष्ठान आहे आणि त्या अधिष्ठानाच्या सत्तेच्या संसर्गाध्यासाने घटोस्त्याची आपल्याला प्रतीती, म्हणून आम्ही
त्या मूळ अधिष्ठान चैतन्याच्या अस्तित्वाला सुअस्ती असं नाव दिले. आम्ही म्हणजे मौलीने दिले ते सुअस्ती म्हणजे स्वस्ती. तेव्हा स्वस्ती हा शब्द एकमेकाला एकमेकाने आदराने संबोधण्याचा असाही एक भाग आहे. व्यवहारामध्ये अनेक ठिकाणी असं म्हटलं जातं, जसं आपण एकमेकाला म्हणतो राम राम, नमस्कार, साईड बाय नंबर वन टू, हे जे प्रकार आहेत नमस्काराचे, त्यापैकी अतिशय उत्कृष्ट प्रकार आपला जर सांगायचा ठरला तर स्वस्ती. म्हणजे सांगणाऱ्यानेही स्वस्ती म्हणायचं, ऐकणाऱ्याने पण स्वस्ती म्हणायचं. जसं यतीला यती भेटला म्हणजे नारायण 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 त्याला म्हणत असतात. जसं नारायण नारायण म्हणावं त्याप्रमाणे स्वस्ती असं म्हणावं. सुअस्ती हे एक देवाच्या म्हणजे उत्तम अस्तित्वाचं त्रिकालाबाधित विमल सत्यतेचं दर्शन करून देणारा हा शब्द. विमल सत्यत्व, पारमार्थिक सत्यत्व किंवा कूटस्थ नित्यत्व ज्याला म्हणतात ते. मागे मी आपल्याला प्रवाह रूपाने नित्यत्व कसं असतं, परिणामी रूपाने सत्यत्व कसं असतं हे सांगितलंच आहे. त्यातलं जे पारमार्थिक सत्यत्व तुम्हाला सांगितलं ते इथे लक्षात येईल. ते कूटस्थ नित्यत्व म्हणजे सुअस्ती, आणि सुअस्ती आणि त्याला श्री लावला स्वस्ती श्री म्हणजे त्रिकालाबाधित सत्यरूप पारमार्थिक रूप असलेला जो देव त्याचं श्री म्हणजे वैभव असा अर्थ काय. त्या सुअस्तीचं वैभव काय, सुअस्तीचं हेच वैभव आहे की जे त्रिकालाबाधित ते विमल सत्य आहे हे त्याचं वैभव. स्वस्ती श्री याचा अर्थ त्रिकालाबाधित विमल सत्य वैभव असा त्याचा अर्थ होईल. असं हे विमल सत्य म्हणजे तरी काय, हे श्रेष्ठ सदत्व चिद्रूप आहे, हे श्रेष्ठ सदत्व आनंद रूप आहे त्याचं वैभव. त्याची श्री काय, त्याचं वैभव काय, हे की हे सुअस्ती म्हणजे केवळ उत्तम अस्तित्व नाही, हे उत्तम अस्तित्व चिद्रूप आहे, हे उत्तम अस्तित्व आनंद रूप आहे, हे उत्तम अस्तित्व अद्वय आहे म्हणजे सच्चिदानंदाद्वय म्हणजे स्वस्ती श्री. इतका त्याचा अर्थ होईल. स्वस्तीने सदत्व घ्यायचं आणि श्रीने चिदानंदाद्वयत्व घ्यायचं म्हणजे स्वस्ती श्री हा शब्द तयार होईल. तेव्हा हे आनंदाद्वय स्वरूप हे त्या सुअस्तीचं वैभव आहे. कोणता वैभव शब्द अर्थ आहे ना, श्री शब्दाचा अर्थ वैभव असा होतो. या खऱ्या अस्तित्वाचं वैभव काय आहे सांगा भाऊ, कुणी आम्हाला विचारेल का नाही. वैभव हे वैभव आहे, हे उत्तम अस्तित्व कसं आहे हे चिद्रूप आहे, उत्तम अस्तित्व कसं आहे आनंद रूप आहे हे त्याचं वैभव आहे. तिथे काय तुम्हाला आम्ही वैभव सांगायचं, दुसरं सच्चिदानंदात वैयत्व असून हे त्याचं वैभव आहे. श्री शब्दाचा अर्थ वैभव असा होतो, श्री शब्दाचा अर्थ लक्ष्मी असा अर्थ होतो. श्री शब्द हा शुरू धातूपासून तयार झाला. श्रम याचा अर्थ आहे, म्हणजे श्रमाने कमविलेली जी संपत्ती तिला श्री ही संज्ञा प्राप्त होते म्हणून श्री असं म्हटलं जातं संपत्तीला. कोणत्याही संपत्तीला श्री म्हटलं जात नाही, कोणत्याही संपत्तीला द्रव्य म्हणायचं, पैसा म्हणायचं, काळी गुरी म्हणायचं, अजून हल्ली शब्द म्हणायचं काळी लक्ष्मी गुरी लक्ष्मी असं म्हणायचं. हे आता हल्ली सरकारला पण पुष्कळ असं समजले, समाजाला त्याच्याहून जास्त समजलं. तेव्हा श्री शब्दाचा अर्थ वैभव असावा, हे वैभव आहे. कोण विचारलं का तुमच्या ब्रह्माजवळ काय वैभव आहे, तिथे नाही नाम, तिथे नाही रूप, रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया, निराकार निर्गुण, त्याचं काय वैभव आहे. हे तर वैभव आहे त्याचं की ते आनंदाद्वय स्वरूप आहे. काही तर जेत नाही तो प्रकृतीचा भरता, म्हणजे त्याचं काय वैभव आहे. अरे वैभव काय असायचं, ते सदरूप आहे, ते चिद्रूप आहे, ते आनंद रूप आहे, ते अद्वय आहे, हे त्याचं वैभव आहे. त्याच्या सत्तेत दुसरं कुणी नाही, अजून काय वैभव असा. त्याच्या सत्तेमध्ये दुसरा कोणी नाही, त्याचं सादृश्य कोणाशी नाही, कोणाशी सादृश्य नाही, हेही त्याचं वैभवच आहे. कितीतरी तऱ्हेने वैभव सांगता येईल, ब्रह्माचं वैभव नाही असं काय. त्या अस्तित्वाला फार वैभव आहे. अजून वैभव आहे काय झालं, तर त्याच्या सदत्वाने हे सगळे सत्तेला प्राप्त होतात, हे त्याचं वैभव आहे. त्याच्या सिद्धत्वाने हे सगळे प्रकाशित होतात, हे त्याचं वैभव आहे. त्याच्या आनंदाने अन्यत्र आनंदाची प्रतीत येते, हे त्याचं वैभव आहे. असं असल्या कारणाने त्या चैतन्याचं अनेक रूपाने वैभव प्रतिपादन करता येईल. म्हणून त्याला वैभव आहे म्हणून तर आपला वैभव आहे. त्याला जर वैभव नसतं तर आपल्याला वैभव असायचं काही कारणच नाही. तिथे आनंद आहे म्हणून सगळीकडे आनंद आहे. लोक म्हणतात वेदांत ना काय रस नाही, वेदांतात रस निरस असतो. वेदांतात सगळ्या प्रक्रिया आत्मा ब्रह्म तत्पदार्थ त्वम पदार्थ बाध समान अधिकरण मुख्य समान अधिकरण जहत लक्षणा अजहत लक्षणा भागत्याग लक्षणा लक्षित लक्षणा केवळ लक्षणा काय हे बोलतात
अगदी शुष्क शब्द अगदी काय त्याला अर्थ नेमेन निरस कडवा आणि वेदांत कडवा खाणं काय वेदांत ऐकणं काय ते कानानं ऐकायचं नाही तोंडानं खायचं पण रस नाही त्याला सांगायचं वेड्या वेदांतात जर रस नसेल ना तो कुठेच रस राहणार कारण या रसाने तर सगळे रसवान आहे साहित्यातले नवरस असोत का भोजनातले षडरस असो त्या सगळ्याला रसवत्ता या रसामुळे वेदांतो तो महारस मोदको मिळतो माऊलीने तर लिहिले रस नाही काय वेड्या हा महारस आहे आणि हा महारस आणि बाकीचे नुसते रस आहेत नवे नवे या रसाच्या सत्तेने ते सत्तामान आहेत या रसाच्या प्रकाशाने ते प्रकाशित होतात या रसाने त्यात रस आहे रस म्हणजे आनंद रसो वै सहा ब्रह्माचं नावच आहे रस आहे सेवी तो हा रस वाटितो आणि का ह्या रे होऊ नका रानभरी आणि रस शब्दाचा अर्थ आंब्याचा रस हा मोसंबीचा रस हा ब्रह्माचा रस नाही ब्रह्म म्हणजेच रस ब्रह्म म्हणजेच आनंद हे त्याचं वैभव म्हणजे रसो हमक कोणते असं जे म्हटलं ते भगवंताचं म्हणणं हे त्याचं तात्पर्य की मी आनंद रूप आहे आनंद हेच माझं स्वरूप आहे आनंद हेच परमार्थाचं मुख्य स्वरूप असल्या कारणाने अजून काय वैभव त्याचा म्हणून स्वस्ती श्री शब्दाचा अर्थ सुअस्ति उत्तम अस्तित्व जे त्रिकाला बाधित विमल सत्य स्वरूपाचं आहे त्याचं वैभव त्याची श्री म्हणजे त्याची शोभा चैतन्याची शोभा शोभत असे थोडक्यात श्री म्हणजे शोभा अर्थ होतो दुसरा श्री शब्दाचा अर्थ शोभा स्वस्तीची शोभा काय हीच शोभा हे सगळी शोभा कोणाची आहे चैतन्याची शोभा शोभत त्याच्या शोभेने तर सगळीकडे शोभा आहे तर त्याला जर शोभा नसेल तर दुसऱ्याला काय शोभा असायची तो आपल्या पायावर उभा राहतो तो स्वर आहे स्वयं राजेचे स्वरा तो स्वर आहे आणि बाकीची सगळी सगळी व्यंजन आहेत बाकीची सगळी त्याच्यामुळे ती व्यंजन अर्धी असतात लक्षात ठेवायचं त्या व्यंजनाला स्वराचा आधार मिळाला म्हणजे क तयार होत अला काही लागत नाही अ स्वतंत्र आहे पण क व्यंजन आहे तर व्यंजनासारखी सगळी सृष्टी आहे व्यंजनासारखा सगळा शब्द प्रपंच आहे व्यंजनासारखा सगळा वस्तू प्रपंच आहे आणि शब्द प्रपंच व वस्तू प्रपंच व्यंजनासारखे असतील त्याला जर उभं राहायचं असेल तर स्वराचं सहाय्य पण स्वराला उभं राहायचं असलं तर कोणी लागत नाही हे आमचं वैभव आहे काय ही आमची शोभा आहे की आम्ही आमच्या पायावर उभे राहतो आम्ही म्हणजे देव म्हणतो लक्षात ब्रह्म हे स्वतःच्या पायावर उभं राहतं असं तर ते असे मौलीच्या शब्दात त्याचं वैभव म्हणजे असं तर ते असे त्याचं नाव सु असते स्वमहिमनी विराजते स्वतःच्या महिमेत ते राहतं हे त्याचं सुअस्तित्व आहे आणि ते सुअस्तित चिद्रूप आहे ते सुअस्तित आनंद रूप आहे ते सुअस्ती एकूण तर एक आहे म्हणजे अद्वय आहे आणि ही त्याची शोभा आहे हे त्याचं वैभव आहे म्हणून स्वस्ती श्री अशी पदाची योजना महाराजांनी इथे केली आहे. आता वटेशूच पुढे सांगतो आता आपण याच्यात विभाग करूया स्वस्ती वेगळा शब्द करायचा श्री वेगळा शब्द करायचा आणि वटेश शब्द वेगळा करायचा त्याचा अर्थ असा होईल स्वस्ती म्हणजे परमात्मा म्हणजे सुअस्ते स्वरूप असलेलं परब्रह्म स्वरूप की जे नसत्तन्ना सदस्यते असं ज्या ज्याच्याविषयी देव बोलतात नेयम यत्त प्रवक्ष्यामी यज्ञात अमृतमश्रुती अनादिमत परम ब्रह्म नसत्तन्ना सदस्यते अशा प्रकारचं जे मी ते माझं स्वरूप असं ज्याविषयी देव बोलतो त्याचं नाव आहे स्वस्ती. श्री ही काय देव म्हणतारे श्री माझी विभूती आहे श्री ही माझी विभूती आहे कीर्ती श्री वाक्य नारीणाम स्मृती मेधाधृती क्षमा म्हणून भगवंताने श्री ही माझी विभूती असं सांगितलं ती कशासाठी आणली इथे नाना तत्वांची मानलो देव म्हणतो अरे मी मी जगामध्ये येऊ शकत नाही मी जर या रूपामध्ये जर सगळ्या व्यक्त व्हायचं असं दिसत असेल तर त्याच्यासाठी माझ्या त्या श्रीची गरज आहे संभवाम्यात्म माया निर्गुण निराकार असलेला परमात्मा सुगुण साकार होतो कसा अवतार धारण करतो कसा श्रीचा अंगीकार करून करतो मायेचा अंगीकार केला म्हणजे तो होतो माया विशिष्ट परमेश्वर एकदा झाला म्हणजे प्राणाने एक गोष्ट लक्षात ठेवलं म्हणजे तू कसा होतो एकोहम भवस्याम प्रयाय हे माझ्या मायेमुळं हे कसे काय निर्माण झाले माया परत प्रारब्धाने तुझं कर्म त्याचं थोडक्यात उत्तर आहे तुझं कर्म दुसरं काही नाही मला इच्छा कशी निर्माण झाली परत प्रारब्धाने म्हणजे परत प्रारब्ध म्हणजे काय तुझ्या कर्माने लोक आम्हाला विचारतात का महाराज या सृष्टीमध्ये तुम्ही हे सगळं सांगता तो विचित्र तो भार दिसतो बा म्हणे काय विचित्र तो सगळं दिसतो म्हणतो कुठे बघावं तिथे विषमत्व काही आता मी नाव घेत नाही बोवा लोक एवढंच मी
तुम्हाला सांगू का जरा अभिनय करून अभिनय करायचे हे ठिकाण नाहीये पण काही अभिनय केल्याशिवाय कळतच नाही तर आणखी मी तरी काय करतो वा असं म्हणायचं तो वा इतका लांब व्हायचा की विचारता सोयी वा म्हणायचा एक वा लोक जे आहेत ना ते म्हणतात हे अभेदाचं ज्ञान सांगून वागतात किती भेदात बघा भेदाभेद भ्रम अमंगळ कीर्तना सांगतात तर एरवी भेद वाद त्यांचे पितर आले पाहिजे ते समजायला मी जे म्हणतोय हे वा लोकांचं काम नाहीये हे खरोखरीच जो संप्रदायपूर्वक निदान अध्ययन केलेला परोक्ष ज्ञानिक असेल त्याला निर्धाराने हे कळेल असंप्रदायविद असलेल्या कोणीही माणसाला कितीही क्षण असला तरी ही गोष्ट त्याला कळणार नाही आणि जावे त्याच्या वंशात तेव्हाकडे हे त्याचं उत्तर आहे एरा गबाळाचे काम नाही हे इतरांचं काम नाही अरे ज्याला विडी सुटत नाही अजून ज्याला तंबाखू सुटत नाही त्यांनी काय आम्हाला येऊन सांगायचं जसं महाराजाने काय लिहिलं तो मी भजन म्हणले काय चालवलं हे आपल्या संप्रदायामध्ये भजन चालत नाही चालत नाही मला मान्य आहे माझं म्हणणं नाही चालावून चालू नये हा माझा वाद नाही विषय नाही परवा आपला तो उकळीकर मला येऊन म्हणलाय नाही आता आहे आमची मुलं जी आहेत त्यांना आम्ही हे शिकवलेलं नाही तर काय इथे स्वामी आहेत संस्कार म्हणतात पूर्ण त्यात काय घडलं म्हणलं असं आपल्या संप्रदायात मला दिसत नाही तुझा संप्रदाय कुठून आला कशासाठी तुम्ही तर किती समजूत काढली त्याची गेली मी काय बोललो नाही त्याला पण असं घडलं गेल्या वर्षीचीच गोष्ट म्हणलं त्याला काय बोलायचं काय हे मोठी माणसं पडतात बोललं म्हणजे झोंबल्यासारखं होतं मी पुन्हा वाईट मी तोंड हे होऊ दे त्याला काही मला माझं ठरलं काय नाहीतरी मी माझ्या नावाने जर स्वतंत्र अस्तित्वाला मी ठेवलंच नाही तर मला भयाचं काय कारण आहे कुणी जर मला विचारलं का म्हणले तुम्हाला उद्या मरण आलं तर मी सांगतोय मी असलो तर मला मरण यायचं मी नाही आता मी ज्या दिवशी दादाना तात्यांना शरण गेलो त्या दिवशी मी माझं स्वत्व त्यांच्या व्यक्तित्वात सदाच समर्पित केल्या कारणाने मला आता मला मरणाची भीती नाही मरण माझे मरून गेले तू काय मला मारतोय देड्या तुझे कितर आले पाहिजे मला मारायला पण असं बोलले आता मी त्यांना काही बोललो नाही ते आहे तो जीवन आपले आपल्याला बंधन आहे गुरुबंधू आहे ठीक आहे गुरुबंधू असं काही त्याचं म्हणणं आहे बंधू आपल्याला थोडक्यात बोलायचं झालं म्हणजे तो धू लांबवायचा असा पुन्हा असा प्रकंडा मारायचा खडेघाशीचे लोक असतात ना कारकुंडे तारकुंडे नाही बरं काय कारकुंडे त्यांच्या फरकंड्यासारखे आहे धू बंधू म्हणजे कुठले सारे संस्कार आहेत तर त्याचं काही त्यांना मला आता उत्तर देते यांना जेव्हा प्रसंग आला त्यावेळी त्यांनी त्या थोर पुरुषाला असं विचारलं की ठीक आहे म्हणजे माझं भजन चालत नाही बंद जेव्हा म्हणले आपलं काय म्हणलं देवाचं नाव म्हणले हरे राम काय आणि कृष्ण कृष्ण म्हणणं काय आणखीन काय म्हणणं हे म्हणजे तसं नाही आपल्या संप्रदायात आलं मी प्रश्न विचारलाय की तुमच्या संप्रदायामध्ये भजन चालत नाही ही जितकी गोष्ट खरी आहे तंबाखू चालते का विचार जे गाढव खात पण न खाणारे गाढव आहेत अशी व्याख्या न करता लक्षात ठेवायचे हा ती व्याख्या न करता हे लक्षात ठेवायचे कारण ह्या लोकांच्या बुद्ध्या कुठे पळतात हे आम्ही जाणू नये अरे मी अशा महापुरुषाचा शिष्य की जो उडत्या पक्षाचे मोजत होता तो काय मला सांगतोय जरा पुढचं बोलला असतो पण ते कोकणात जाऊन बोललं पाहिजे म्हणून अगदी सांगायचं झालं तर त्याचे बाल मोजणारे लोक त्याला हे शिकवू शकतात काय पण असं विचारावं लागलं शेवटी त्यांना हे हेरा गबाळाचे काम नव्हे हे त्याच्याच ध्यानात असते हे इतरांचं काम नाही मी आपल्याला सांगितलंय या सांगण्यातला तात्पर्य अर्थ एवढाच आहे की इथे भगवंताला असं सांगायचंय मी ज्या ज्या वेळी अवतार धारण करतो त्यावेळी मला या शक्तीचा अंगीकार करायला मी त्या शक्तीचा अंगीकार करून या अवनेतनावर येतो ती माझी श्री आहे ती माझी विभूती आहे आणि मी त्याला अंगीकार करून या जगामध्ये अवतीर्ण होत असतो देवाला सुद्धा अवतीर्ण होताना काय करायला लागतं या नाना तत्वाची जी मांडूस आहे तिचा संदूक आहे त्या संदुकीचा अंगीकार करायला लागतो चल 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 म्हणायचं त्यातनं सगळं करायचं काय करायचं विश्व प्रपंचातनं म्हणले आम्हाला या जगामध्ये म्हणले विषमत्व दिसतं त्याची नाही संगती लागत माया त्याची संगती लावतो दादानी साधू निश्चलदास जी असं म्हणतात ज्या भ्रमाच्या प्रतीतीच्या बाबतीत प्रमाता प्रमाण व प्रमे या दोषापैकी कोणताही दोष आपणास आढळा येत नसेल तर तिथे अविद्या नावाचा दोष हा असतोच ज्ञानेश्वर महाराजांनी याचा खुलासा मागे एका उभीत केलेला आहे काय आकाश हे निळे काय न देखतो बुद्धीचे डोळे तैसे अविद्येचे हे तवाळे मानून घेई यात त्याचा खुलासा केलेला आहे त्याबाबत आपण अनेक वार बोललोही आहोत आपल्याला एवढंच सांगायचं की या जगत प्रतीतीमध्ये लोक विचारतात अहो हे असं का
भयंकर तुमचा आहे. इकडे अद्वैत तत्वज्ञान सांगतात आणि ते भेद सांगतात. हे अद्वैत तत्वज्ञान सांगणाऱ्याने तर हा सारा गोंधळ काय, बोलणं एक वागणं एक अति विचित्र, आपल्याला नाही बोहे पटत. कारण वा वर्गातले आहेत ना, हे पटलं नाही. अमके वा अमके वा त्यांचं हे म्हणणं आहे. मला एकाने विचारलं, त्यांचं प्रतिनिधित्व करून तेही प्रवचनकार आहेत, कहो महाराज म्हणले असं होण्याचं काही कारण असेल का नाही, काय कारण आहे, असं का तुम्ही लोक करताय? म्हणजे त्याचं कारण आहे. हे काय कारण आहे? त्याचं कारण म्हणलं तुझं कर्म आणि माझं प्रारब्ध, यापेक्षा दुसरं काही त्याचं उत्तर नाही. तर तुझं कर्म आणि माझं प्रारब्ध हे त्याला थोडक्यात उत्तर आहे. हे मी दिलेलं उत्तर आहे. परब्रह्माला विचारलं की हे परब्रह्मा, तू जर निर्विकार एकुलता एक निस्तरंग स्वरूपाचा तू, तर तुला एकोहम भवस्याम असा आदी संकल्पाचा बुडबुडा तो तरी का निर्माण झाला? त्याचं उत्तर त्या परब्रह्मानं काय दिले ते निराळं, पण साधू संतांनी जे दिले लीला एकाकी नरमते हे जे श्रुतीने दिलेलं उत्तर आहे, त्या उत्तराचा खुलासा मी आपल्याकडे करणार आहे. ते माझं प्रारब्ध याचं उत्तर देत नाही. तुझंच कर्म तुझंच प्रारब्ध त्याला कारण, परत प्रारब्धाने त्याला अशी वृत्ती निर्माण होते आणि त्या श्रीची त्याला आवश्यकता, हीच श्री आहे. तुझं प्रारब्ध तुझं कर्म ते त्याला श्री आहे, कारण त्याला प्रारब्ध कर्म नाही आहे. म्हणून मी मला आहे म्हणून मी उत्तर दिलं ते निराळ, माझं उत्तर आहे ते, हे देवाचं उत्तर. की परत प्रारब्धाने ईश्वराला उत्पत्तीचा संकल्प होतो, स्थितीचा संकल्प होतो, विनाशाचा संकल्प होतो. म्हणून त्या श्री विशिष्ट म्हणजे माया विशिष्ट परमेश्वराला ब्रह्मदेव विष्णू आणि शंकर ही नावं आहेत, याचा खुलासा दादांनी अनेक ठिकाणी केलाय, तो आपण वाचला. अशी माझी ही शक्ती असल्या कारणाने त्या शक्तीला मी अंगीकार करून, ती कशी शक्ती आहे, ती शक्ती अशी आहे आवरण विक्षेप शक्तिमती, अशी ती माझी अविद्या आहे, अशी ती माझी श्री आहे. ती आवरण शक्तीने माझ्या विशेष स्वरूपाला आवरण करते व विक्षेप शक्तीने नसलेले नानात्व, नसलेले नाम व नसलेले रूप, नसलेला शब्द प्रपंच व नसलेला वस्तू प्रपंच याचा वाढ विस्तार करते. म्हणून स्वस्तिश्री असा शब्द महाराजांनी वापरलेला आहे, असंही याच्यामध्ये सूचन होतं. यासाठी वापरलाय त्यांनी मला म्हणायचं नाही, पण असं याच्यामध्ये सूचित होत. आता आपल्याला दुसरा पाठ घ्यायचा, स्वस्ती आणि श्रीवटेशू असा पाठ घ्यायचा. स्वस्तिश्री, स्वस्ती श्री आणि वटेशू हे दोन पाठ आपले जाईल. आता तिसरा पाठ आपल्याला असं सांगायचं, स्वस्ती आणि श्री वटेश्वर असा हे पाठ घेऊन आपण चिंतन करायचं. स्वस्ती कल्याण असो, श्री वटेशो म्हणजे हे सांगदेवा म्हणजे हे परमात्मा हे शंकर असं का लिहिलं, त्याचं कारण. पूर्वी एकमेकाला जे आपण पत्र लिहित असू, अर्थात मी बऱ्याच वेळी असं लिहिलेलं आहे फार जुन्या काळामध्ये, ते आमचे सगळे श्यामा सांगत असत आम्हाला, गुरुवरी श्यामा बरं का, शाळा मास्तर आहे ना, लक्षात ठेवायचं त्याला नाईला जर तुम्ही आपला शब्द वापरलाय. तेव्हा हे शाळा मास्तर आम्हाला सांगायचे काय, की आपल्या वडिलांना लिहिताना आपल्या चुलत्याला लिहिताना काय मानायला यायचं तुला ठोके एकदा सांगितलं लक्षात येतं, काही मुलाची भेटायची राग वडिलांना पत्र लिहिताना तू काय लिहिशील, तीर्थ करू पावल्या, अरे तीर्थरूप लिहायचं, तीर्थस्वरूप काय देऊ काय श्री मगात गुडकर, हा तीर्थरूप असं लिहायचं. चुलत्याला लिहिताना मग मात्र तीर्थस्वरूप लिहाय, मित्राला लिहिताना राजमान्य राजेश्री परमप्रिय वगैरे वगैरे. भुवा सांगत असत ना, आता वा वाढवायचं ना, हे एकाला पत्र लिहायला पूर्वी असाच आहे. तुम्हाला संपत बघायचं असलं तर माझ्याजवळ काही पत्र आहेत का, हरिभक्त परायण राजमान्य राजेश्वरी षडगुणैश्वर्य संपन्न जगत कल्याणकारी सद्गुरु श्रीमंत बाबा, इतकी इतकी विशेषण ते विचार. तुम्ही माझं पत्र आहे आता, म्हणजे मी तुम्हाला बनवा बनव सांगत नाही, जुन्या वळणाच्या मंडळींनी मला लिहिलेली जी पत्र आहे ती पत्र सगळी अशीच आहे, की ती वाचताना खरोखरी एक आनंदही होतो आणि खरोखरी गंमत पण वाटते. त्याच्याविषयी मला काही तिटकारा नाही, पण मला गंमत वाटतं एवढी गोष्ट करी. त्यांचे कोवा म्हणत असत एकाला पत्र लिहायला सांगितलं, त्यांनी सांगितलं की असं कर मी जरा कामात आहे, तू पूर्वीचा मायना लिहून आण मी मत करून राहतो ठीक आहे. मायना लिहायचा जो गेला मायना लिहून पत्र टाकून येऊन वाचला. बऱ्याच वेळानंतर त्यांनी विचारलं, अरे माझं काम आटोपलं ते पत्र घेऊन ये,
कारण तुला मायना लिहायला सांगितलं होतं, इतका कसा लावला तू मायना लिहून घेऊन येलो कस? तो म्हणला मायना लिहून नवे पत्र टाकून आलोय. अरे तुला मला मजकूर सांगायचं होतं, तू पत्र टाकून आलोय. म्हणलं तसं नाही, तुम्ही मला जो मायना लिहायला सांगितला तो मायना लिहिण्यामध्ये घेतलेलं पत्र सगळं संपलं, मजकुरा जागाच राहिली नाही म्हणून मी पत्र टाकून आलो. आता जर भेटला एखादा तर काय? म्हणजे पूर्वीचे मायने अति लांब लचक असायचे, आदरार्थी वचन पुष्कळ, लांब लचक असायचे. क्षीर निरक्षीर विवेक संपन्न मित्रा करत आहे त्याला नाही करत. असे मायने अतिशय लांब लचक असायचे, भले मोठे असायचे, भले असायचे पण मोठे असायचे. भले मोठे शब्द मला एवढं सांगायचंय, भले असायचे पण मोठे असायचे, लांबलचक असायचे. पत्र संपावं इतक्या लांबलचक असायचे, मजकुरा जागा असू नये राहणार नाही इतके लांबलचक ते मायने असायचे. आणि इतके लांबलचक मायने लिहून मग पत्राला सुरुवात व्हायची. चांगदेवाला एक पत्र लिहितानाचा प्रसंग आहे. आता हे ज्ञानदेवाने चांगदेवाला लिहिलेलं पत्र आहे कि म्हणा चांगदेवाच्या पत्रात दिलेले हे उत्तर आहे. पत्र तर खरेच पण उत्तरादाखल लिहिलेले पत्र. म्हणा चांगदेवाने लिहिलेले पत्र, कोरे पत्र ज्यांना वाचता येत होते त्याने लिहिलेले हे उत्तर, त्याने म्हणजे त्यांनी लिहिलेले, ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेले हे उत्तर असं असल्यामुळे चांगदेवाला अडचण पडली होती. त्या अडचणीचा आपण विचार केलेला आहे आता, दादानी त्याच्याविषयी खुलासाही केलाय. काय आशीर्वाद लिहावा पंचायती, नमस्कार लिहावा त्याहून पंचायती. नमस्कार का नाही लिहायचा? वयानं लहान आहे. खरं सांगू तुम्हाला, ज्ञानेश्वर महाराज वयाने जरी लहान असले आणि चांगदेव जरी 1400 वर्षांचे वृद्ध असले तरी अध्यात्म ज्ञानाच्या दृष्टीने ज्ञानेश्वर महाराज हे अतिवृद्ध आहे आणि चांगदेव अतिबाल आहे. अतिवृद्धाने अतिबालास केलेला उपदेश असं माझं म्हणणं आहे. काय? अतिवृद्धाने अतिबालास अर्थात त्यांच्या दृष्टीने व अध्यात्म क्षेत्राच्या दृष्टीने 1400 वर्षांचे वृद्ध असलेले चांगदेव अध्यात्म ज्ञानाच्या क्षेत्रात ज्ञानदेवांच्या मानाने अतिशय बाल आहेत, अतिशय लहान आहे. त्यांना सांगितलेला ग्रंथ असल्या कारणाने त्याला उद्देशून महाराज असं म्हणतात. त्याला नाईलाज असतो, कोर पत्र द्यावं लागलं लक्षात. स्वस्ती शब्दाने कल्याण असो असं सुचवून मायना काय लिहायचा आता? ज्ञानेश्वर महाराजांनी विचार केला, त्यांनी विचार काय केला होता? काय करावं? श्रेष्ठ आहेत, लहान आहेत, श्रेष्ठ आहेत, चिरंजीव कसले लहान आहेत, नमस्कार कसले. असा मायना लिहिण्याची जी अडचण चांगदेवाला पडली होती ती अडचण ज्ञानदेवांना पडली नाही. मायना लिहिण्यातही दोघांच्या स्वरूपाचा चरित्राचा जर विचार केला तरी सुद्धा आपल्याला असं लक्षात येईल, मायना लिहिण्याची अडचण पडणारा चांगदेव व त्याची अडचण सदाची मोडून टाकणारे ज्ञानदेव. झटकन लिहून टाकलं श्री वटेश, संपलं मायना एवढा. स्वस्ती कल्याण असो श्री वटेश हा मायना आहे. त्यापैकी एक मायना आपण हल्ली लिहितोच, कोणाच्याही पत्राच्या पूर्वी नावाच्या पूर्वी त्याला श्री लिहिण्याची पद्धती अजून आहे, अजून त्याची वहिवाट आहे. श्रीवटेश जरी आपण लिहित नसलो तरी श्री लिहितो, व हे श्री जर आपण लिहिले नाही तर ज्याला पत्र जातं त्याला अपमान वाटतो. आजही ते श्री नाही लिहिले की अपमान वाटतो. आम्हाला श्री लिहिलं नाही, त्या महापौराला एकाने लिहिलं अध्यक्ष महोदय, नाही माझा अपमान आहे. मी महापौर असताना मला त्यांनी अध्यक्ष म्हटला, हा माझ्या एकंदर पदवीचा अपमान. हे याच आधी योग्यतेचे असतात देण्याचे. अरे लिहिणाऱ्याचा भाव तो लक्षात घ्यायचा आहे. तुला शिवी नाही त्यांनी दिली, नाही समजलं तेवढं त्याला महापौर आणि अध्यक्ष याच्यातला फरक नाही लिहिलं. अपमानित तर काही नाही ना, तुला अपमान वाटण्याचं काय कारण आहे? मी माणसाचं अंतःकरणच तेवढं, कारण चित्तामधला श्रेष्ठ कनिष्ठ भाव जात हे त्याचं मूळ वर्म आहे. कारण शरीराच्या अभिमानामध्ये श्रेष्ठ कनिष्ठ भाव माणसाचा जात नाही. ज्ञानेश्वर महाराजांनी श्री वटेशू लिहून असा मायना लिहून हा मायना कोणालाही लिहिता येईल लक्षात ठेव. कुणीही लिहावा श्री वटेश असं जर आपण लिहिलं तर हा मायना आहे. श्री शंकर असं लिहिण्यासारखा आहे, देवाचं नाव आहे.
श्री शंकर असं लिहिण्यासारखा आहे. वटेश्वर म्हणजे शंकर असा अर्थ होतो. त्या दृष्टीने असं लिहिण्यासारखा म्हणजे कोणालाही लिहिता येण्याजोगा, अगदी आटोपता असून अर्थ भरित आहे. समुद्राहुनी सखोल अर्थ भरित असं या मायण्याचं विवरण करताय. त्याही पुढे जाऊन सांगायचं ठरलं तर आपण हे लिहितो पण चांगदेवाच्या कोऱ्या पत्राने ध्वनित केलेले जे केलेला जो विचार वा ध्वनित केलेले जे एकानेक विचार ते वाचून म्हणजे जाणून त्यात हे लिहिलेले पत्र म्हणजे त्यात हे दिलेले उत्तर असल्या कारणाने चांगदेव पासष्टी असं याचं नाव ठेवले. आणि हा मजकूर लिहून ज्ञानेश्वर महाराजांनी श्री वटेश लिहून श्रेष्ठ कनिष्ठतेचा भाव सदाचा संपुष्टात आणलेला हे या मायण्याचं वैभव आहे. कुणी जरी विचारलं या मायण्याचं वैभव काय, हा आटोपता आहे, हा झटकन लिहिलेला आहे, अर्थभरित आहे, हे जितकं खरं आहे तितकं त्याच्यामध्ये श्रेष्ठ कनिष्ठतेचा प्रश्नच ठेवला. जी अडचण त्याला पडली होती ती अडचण माऊलीने सदाची मिटवली. लहान का थो मित्रांनी विचार करायचा, ते चांगदेवाने विचार करायचा, ज्ञानदेव ते का मी म्हणून आहे सूर्यदृष्टी. माऊली म्हणते अरे मी सूर्यदृष्टीचा त्या मला हे म्हणण्याचं काय कारण आहे, कोण श्रेष्ठ व कोण कनिष्ठ मी कशाला समजते, माझ्या दृष्टीने ना कोणी श्रेष्ठ आहे माझ्या दृष्टीने ना कोणी कनिष्ठ. श्रेष्ठ कनिष्ठ भाव सदाचा संपुष्टात आणून श्रीवटेश असं स्वच्छ लिहून चांगदेवाला त्याचं नाव घेतलं नाही पण यात त्यांनी ध्वनित केलंय, सूचित केलंय मात्र काय की मी श्रेष्ठ कनिष्ठ भावाहून अतीत आहे, तुला यात आम्ही श्रेष्ठ कनिष्ठ भावाच्या अतीत करणार आहे. की मोना माझा मायना तुला असं सुचवतोय की श्रेष्ठ कनिष्ठ भाव विवर्जित आपण आहोत. त्याचं कारण श्री वटेश म्हणजे शंकराला म्हणतो. शंकर हे देवाचं नाव आणि देव कोणत्याही देवाला म्हणता येतो त्यांना, देव कोणालाही म्हणता येतो. आजही अनेक ठिकाणी आपण फिरून या मला असा अनुभव आहे. आता काही लोक अनुदार उद्गार काढून नाव सांगतात ते मी आपल्याला इथे काढून सांगत नाही, सांगू इच्छित नाही. आपण मला म्हणाला तरी मी सांगणार नाही. खेड्यापाड्यातनं अजूनही आपण फिरलात तर आपल्याला असं दिसून येईल की ब्राह्मणाला भूदेव असं म्हटलेलं आहे. त्यापैकी भू शब्द काढून टाकू, भू म्हणजे अवनी तलावरचे पृथ्वीवरचे आपण देवत आहात असं त्या ब्राह्मणांच्या विषयी इथे पण दादांनी लिहिल्या अनेक ठिकाणी तो शब्द वापरलेला आहे. तेव्हा भूदेव यापैकी भू शब्द काढून बोलणारे एकमेकास बोलतात हे पृथ्वीतलीचे देव. ज्ञानेश्वर महाराजांनी ब्राह्मणांचं वर्णन करताना असं म्हटलेलं आहे. आत्ता तर याबाबत असं बोलणं म्हणजे अतिशय चुकीचं आहे की मोना ज्ञानेश्वर महाराजांनी पृथ्वीतलीचे देव असं ब्राह्मणांच्या विषयी लिहिलंय याबाबतही चिंतोडे ओढणाऱ्या लोकांचा आता सध्या सुळसुळाट झालाय, बुजबुजाट झालाय कि मोना त्यांनी संपूर्ण समाजामध्ये बजबजपुरी केली आहे वा हे करू पाहताय. त्यामुळे मला त्याच्याबद्दल जरी काही बोलायचं नसलं तरी असं म्हटलं जातं एवढी गोष्ट खरी आणि यांच्या म्हणण्यावरती थांबेल असंही मला वाटत नाही. भूदेव असं म्हटलं जातं, देव म्हणून म्हटलं जातं, या देवा बसा देवा, देव आहेत का, देव कुठे गेले, मागचं नाव सांगायला लागत नाही. शंकरदेव कुठे गेले म्हणायचं कारण नाही, महादेव कुठे गेले विचारायचं कारण नाही. घरात समजा त्याची बायकोच असली तर तिला असं विचारायचं नाही आमचे शंभू भट होते, आमचे शंभू भट होते त्यांना त्याच्या बायकोला जाऊन जर आपण म्हणायला लागलो शंभूदेव कुठे गेले तर ते आपल्या चपराच्या देईल. ती म्हणे तुला एवढं कळत नाही काय, ती त्याची पत्नी आहे त्याचा घरातलं कुणी असं पत्नीलाच आपण विचारलं तर तिला असं म्हणायचं कारण नाही की तुझे शंभूदेव तुझा महादेव कुठे गेला. विनोद करतायत हे तर पुष्कळ विनोद आहेत. शृंगार सुद्धा मी बोलले आहे त्यात येऊन गेला सगळा, बरं का, शृंगार येऊन गेला आणि त्यांचा येऊन गेला. हे बाई तुझा महादेव कुठे गेला असं विचारणं काय, हे बाई तुझे देव कुठे गेले आहेत, तसं सुद्धा म्हणायचं कारण नाही. देव कुठे, त्या बाईला समजतं की माझ्या पतीबद्दल हा विचार करू. एवढं सांगायचं कारण इतके अजून आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपल्या अनेक स्त्रिया अजूनही अशा विद्यमान आहेत की त्यांना आपण जर असं विचारलं की बाई देव कुठे गेले, देव आहेत का, असं जर विचारलं तर तिला समजतं की माझ्या पतीदेवाविषयी हे बोलणं आहे. काय तिला अगदी महादेव म्हणून विचारायचं काही कारण नाही. समजणारे समजतात, बोलणारे बोलतात, हे जर तुमच्या ध्यानात आलं असेल तर किती श्रेष्ठ पद्धती आहे ती आपण लक्षात ठेवू. देव म्हणून विचारणं यात श्रेष्ठ कनिष्ठ भाव विवर्जितता असून प्रत्येकाला देवरूपाने संबोधणं, देवरूपाने पाहणं, जे जे भेटे भूत ते ते माने जे भगवंत ह्याचाच हा वस्तुपाठ नव्हे काय. स्वस्ती श्रीचे ब्राह्मण असं म्हटले ना, मग स्वस्ती श्री म्हणजे त्याचा अर्थ हे भूदेव आहे, साक्षात ब्रह्मरूप आहेत असं समजून त्याला बोलणं आहे का नाही.
असं आपण बोलतो नाव न घेता संकेताने बोलण्याची पद्धत आहे आणि शक्यतो आपल्यापेक्षा श्रेष्ठांचं आपल्या गुरुंच आपल्या पतीचं आपलं स्वतःच साक्षात नाव माणसाने कधी घेऊ नये. देव स्वतः बोललाय ना यादवा माझी परम श्रीमंत तो मी, त्याला असं सांगतानाच की वृष्णी कुलामध्ये जन्म आलेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणून ज्यास म्हणतात ना तोच मी, तो मी नव्हे असं नव्हे तो मी, असं देव बोलला नाही परम श्रीमंत तो मी, का तर आपलं स्वतःचं नाव घेऊ नये म्हणून. हे व्रत देवाने सहज पाळले. मला आपण असं नका समजू की मूळ श्लोकात नाही लिहिले, माऊलीने त्याच्या तोंडात हे शब्द घातले की नाही देवाच्या, देवाला आता नाकारता येणार नाही. देवाचं वैभव देव म्हणलं हो मला असंच म्हणायचं होतं, मी माझं नाव घेणार नाही, मी सुद्धा वैदिक पद्धती पाळणारा, मी वैदिक आहे असं तो म्हणेल. हे अवैदिक लोकांचं आपल्याला काही सांगायचं कशाकरता इतकं सांगितलं की साक्षात नाव न घेता देवाचं नाव घेऊन अशी बोलण्याची पद्धत आहे. देव म्हणण्यामध्ये भक्तीचा सिद्धांत आहे. देव म्हणण्यामध्ये साक्षात उल्लेख करू नये याचं प्रत्यक्ष आचरण आहे, त्याचा वस्तुपाठ आहे त्या नियमाचा. देव म्हणण्यामध्ये आत्मीयता असते, देव म्हणण्यामध्ये अतिशय आत्मीयता आहे. आणि देवस्वरूप असलेल्या चांगदेवाला, देवस्वरूप असलेल्या चांगदेवाला ज्ञानेश्वर महाराज चांगल्या देवा असंही याच्यामध्ये सूचित करतात. श्रीवतेश म्हणण्यामध्ये तू चांगला देव आहेस असंही त्याला म्हणतात, असंही त्याच्यामध्ये सूचित करतात, ध्वनित करतात. किंवा श्रीवतेश असं शंकराचं नाव आहे आणि त्याचा पुन्हा दुसरा खुलासा मी नंतर तुम्हाला सांगणार आहे. तूर्त या एका नावाप्रमाणे चांगदेवाला त्याच्या नावाचा साक्षात उल्लेख करण्याऐवजी देवाचा देवाच्या नावाचा उल्लेख करून त्याला आणि हे पत्र लिहायला सुरुवात केली आहे असं समजायलाही हरकत नाही. आणखीन एक त्याचा अर्थ आहे, वटेश्वर हे त्याचं आडनाव आहे असं समजत नाही. आणि का समजता येईल आडनाव? पुढे 37व्या ओवीत हा शब्द आलेलाच आहे, तया पुत्र तू वटेशाचा म्हणजेच वटेश्वराचा, वटेश किंवा वटेश्वर असं म्हणता येणं संभवनीय. त्या 37व्या ओवीत हे नाव आलेलं आहे आणि अशा प्रकारे त्याच्या नावाला एक आधारही भौगोलिक परिस्थितीने सापडतो. तापी तीरावर चांगदेवाचा मठ होता, त्या तीरावर वटवृक्ष पुष्कळ होती, वटवृक्षाचं जाळं पसरलेलं होतं आणि जिथे अशी झाडं भरपूर पसरलेली असतात त्या गावाला, त्या गावात राहणाऱ्या लोकांना त्या वृक्षावरून नावं पडल्याची वहिवाटी आपल्याला दिसून येईल. ज्या गावात बाभळी भरपूर त्या गावाचं नाव बाबळगाव, त्या गावाचं नाव बाबळगाव आणि त्या गावात राहणाऱ्याचं नाव वा आडनाव बाबळगावकर वा. या गावात वडाची झाडं भरपूर म्हणून या गावाचं नाव वडगाव आणि वडगावात राहणाऱ्या लोकांचं आडनाव वडगावकर. वडगावकर बाभळगावकर पिंपळावरून हे नाव पडले पिंपळगाव आणि पिंपळगावकर हे गाव आहे कधी पिंपळगावकर अशी नावं पडली. चिंचवड इथेच आहे आपल्याजवळ. तेव्हा ही अशी त्या वृक्षावरून जशी नावं पडावीत आडनाव पडावं तशी तिथे दाट झाडी होती त्यावरूनही असं नाव पडणं संभवनीय आहे. पण हा स्वतंत्र आणि संशोधनाचा विषय असल्या कारणाने याबाबत भाऊ गर्दीमध्ये त्या संशोधकांच्या शिरण्यापेक्षा हा विषय इतपत ठेवून पुढे जाणं आपलं काम. हे गावाचं नाव का आडनाव हे पडणं संभवनीय कसं शक्य आहे हे इतिहास संशोधकांचं काम आहे, ते त्यांनी करावं. त्याच्या आड आम्ही येत नाही, त्याच्या आड आम्ही येत नाही. उगीच काहीतरी सारे पुढे बसू लागले तर त्याच्या आड जाण्याचा प्रसंगाला तर जावं लागेल, तो भाग दुसरा. त्याचे आड जाण्याची वेळ येईल तो भाग दुय्यम. आपल्याला तूर तेवढंच सांगायचं असं संभवनीय ठीक आहे, आम्हाला त्याच्याबद्दल फारसं काही बोलायचं. हा विचार म्हणजे या नावाविषयीचा विचार ही असलेली संबोधन म्हणजे कोणती वटेश वटेश्वर चांगया चक्रपाणी यापैकी त्यांचं खरं नाव कोणतं असेल बरं नाही खरं नाव कोणतं त्यांच्या वडिलांचं नाव कदाचित वटेश्वर नसेल ना. इत्यादी जे विषय आहेत हे विषय हे स्वतंत्र खरोखरीत एक संशोधनाचा हा विषय. हा विषय संशोधनाचा जसा आहे तसं संशोधकांच्या बुद्धीचं एक खाद्य
त्यांनी त्याचा विचार करीत बसावं, त्यात आपण फारसं शिरण्याचं काही कारण नाही, कारण आपल्या आत्ता तुरता शिरायचं नाही, शिरायच्या वेळी सुरू ही आत्ता आपल्याला शिरायचं नाही, एवढंच आपल्याला सांगून पुढे जायचं. गोठ हा जो शब्द आहे त्याचं मूळ एका ठिकाणी असं सापडतं. उपनिषदामध्ये गुरुजी त्या शिष्याला असं विचारलं, गोठवृक्षाचं बीज आणलंय, तिथे त्याने असा प्रश्न विचारलाय की याच्यामध्ये फांदी, याच्यामध्ये त्या पारंब्या, याच्यात ती पानं तुला दिसतात का रे? तो म्हणतो मला ह्यात काही दिसत नाही, अगदी आंधळा. त्यांनी विचारलं तुला काय काय दिसतं यापैकी? तो म्हणला यापैकी काही दिसत नाही. तुला काय दिसतं? का दिसत अजून तुला दिसतंय पण यापैकी काही दिसत नाही. काय तुला दिसतंय? तो म्हणला एक असं बारीक रूप दिसतंय त्याला. हे तिथे शब्द लिहिला श्रद्धा. श्रद्धेचा जन्म तिथे झाला, श्रद्धेचा उल्लेख तिथे आला. श्रद्धाच तू मी बोलतो याच्यावर तू श्रद्धा ठेवे, अत्यंत सूक्ष्म बीज आहे. या सूक्ष्म बीजात हा तुझ्या समोर दिसतो ना हा वृक्ष, वटाचा हा वटवृक्ष, ह्याचा इतका झालेला हा वाढ विस्तार तो या बीजामध्ये साठवला. सविस्तर वटत्व जैसे बीज कणिके माझी असे महाराज म्हणतात. सविस्तर हा वट, याचं वटत्व, याचा वाढ विस्तार सगळाच्या सगळा, सविस्तर शब्दामध्ये सगळा आला. विस्तारात पानांच्या, फुलांच्या, फळांच्या काय काय रूपात तुझ्या विस्तार ध्यानात येईल, त्या सगळ्या रूपाचा विस्तार त्या बीज कणिकेमध्ये साठवलेला आहे. आता जसं मौलीने म्हणावं तसं तिथे त्याला सांगून तू याच्यावर श्रद्धा ठेव असं म्हटलेलं आहे. गट शब्द विस्तारवाचक, थोडक्यात सांगायचा गट शब्द हा विस्तारवाचक आहे, म्हणजे वस्तू विस्तारवाचक आहे. गट शब्द हा वस्तू विस्तार वाचक आहे, म्हणजे व्यक्त सृष्टीचा वाचक. ही जी वस्तू विस्ताराची सृष्टी आहे, वस्तू विस्तार रूप जी सृष्टी आहे ती व्यक्त आहे. नाम इंद्रिय गोचर, इंद्रिय गोचर असलेली ही जी एकंदर सृष्टी म्हणजे वस्तू प्रपंच, प्रपंच पंच विस्तार आहे. तुझा तो सुद्धा विस्तार वाचक घ्यायचा. पंच विस्तार प्रकृष्ट झालेला हा विस्तार म्हणजे प्रपंच, हा वस्तू प्रपंच, ही व्यक्त सृष्टी, याचं सूचक नाव म्हणून वट. आणि वटेश्वर शब्द आहे, वटेश्वर शब्दाने आपल्याला असं सुचवलंय की या शब्द विस्तारामध्ये व वस्तू विस्तारामध्ये, म्हणजे शब्द विस्तारही वट शब्दाने सूचित होतो, वस्तू विस्तारही वट शब्दाने सूचित होतो, असा शब्द विस्तार व वस्तू विस्तार या रूपाने आलेली जी नामरूपात्मक सृष्टी किंवा नामरूपाचा वाढ विस्तार किंवा ही इंद्रिय गोचर असलेली सृष्टी व्यक्त सृष्टी, या व्यक्त सृष्टीमध्ये समव्याप्त असणारं जे गुप्त चैतन्य, अत्यंत सूक्ष्म चैतन्य, ते चैतन्य म्हणजे वटेश्वर, म्हणजे ब्रह्मचैतन्य. तुम्ही कसा अर्थ केला? वट शब्दाने जर शब्द विस्तार आणि वस्तू विस्तार तुमच्या लक्षात येत असेल तर वटेश्वर शब्दाने चैतन्य लक्षात घ्यायला काहीही हरकत नाही. कारण वटेश्वर म्हणजे त्या बीजामध्ये, त्या एकंदर वाढ विस्तारामध्ये अनुस्यूत असणारी चैतन्याची ओवण सूचित केली. माऊलीची ओवी यावर आठवते की अशी या उपाधी माझे गुप्त चैतन्याचे सर्व गत ते तत्वज्ञ संत स्वीकारित. ते संतांना दर्शन घडतं ते कवी दर्शन आहे, हे इतरांचं दर्शन नाही. कवी दर्शन म्हणजे पारदर्शन, म्हणजे दिसणाऱ्या उपाधीचा छेद करून त्याच्या अंतर्भूत असलेल्या चैतन्याला ग्रहण करण्याची वृत्ती येणं, याला पारदर्शित्व म्हणतात, याला कवित्व म्हणतात. असं पारदर्शित्व संतांचं असल्या कारणाने ते मनात घेऊन ज्ञानेश्वर महाराज इथे वटेश्वर शब्द वापरतात आणि उपाधीमध्ये गुप्त असलेलं जे चैतन्य, त्या चैतन्याचं सूचन करतात, त्या शंकराचं सूचन करतात, त्या सदाशिवाचं सूचन करतात. शिवची आतापासून इथेपर्यंत शिव नाम संवित, शिव म्हणजे संवित, संवित ते चैतन्य, तो आनंद किंवा सच्चिदा आनंदाद्वय स्वरूप जे चैतन्य, त्याचं नाव आहे वटेश्वर. ईश शब्द नियमनवाचक आहे, ईश्वरवाचक. या हा झाला निर्गुण प्रकार. सगुण प्रकार अर्थ करायचा तर वटेश्वर म्हणजे वट शब्दाचा अर्थ नामरूपात्मक प्रपंच व्यक्त असा जर अर्थ केला तर या नामरूपात्मक प्रपंचाचा तू ईशनशील म्हणजे नियमनशील करणारा म्हणजे मायाविशिष्ट परमेश्वर तू आहे असंही त्याचं चिंतन होतं. वटेश्वर शब्दाचा अर्थ मायाविशिष्ट ईश्वर किंवा या सगळ्या वाढ विस्तारामध्ये समव्याप्त असणारा व अधिष्ठानभूत असणारा जो चैतन्य भाग सच्चिदानंद अधिष्ठान, तेही याच्यामध्ये लक्षात घ्यायला हरकत नाही. म्हणून श्री वटेश आदरार्थी श्री आणि वटेश म्हणजे श्री वटेश म्हणजे शंकरा असा अर्थ लिहून उल्लेख करून मायना तर लिहिलाच, श्रेष्ठ कनिष्ठ भाव विवर्जितत्व तर सांगितलं, पण
सगुण व निर्गुण उभय चैतन्याचंही यात सूचन केलेलं आहे असं दिसून येतं. परमात्म्याच्या विशेष रूपाच्या आवरणामुळे या संपूर्ण जगामध्ये परमात्म ज्ञानाचा आणि आपल्याला लय झाल्याचं दिसून येतं. ज्ञानेश्वर महाराजांनी या दृष्टीने ही पुढची ओवी लिहिताना स्वस्ती श्री वटेश्वर, आता या तिसऱ्या दृष्टीने आपण अर्थ केला काय, स्वस्ती श्री वटेश्वर. आता काय, आता लोको नि जगदाभा, जो श्री वटेश, जो शब्द जो आहे तो जो शब्दाचा अर्थ फार म्हणतो. जो म्हणजे कोण, जो म्हणजे श्री वटेश मागे शब्दाचा अर्थ, आणि श्री वटेश शब्दाचा अर्थ मी सांगितलेला निर्गुण फरक घ्या. जो शब्दाचा अर्थ श्री वटेश, म्हणजे तुम्ही कुठून सांगा, आम्ही नाही सांगितलं, तिथे जवळ शब्द आहे. जो श्री वटेश लपोनी जगदाभासू जागे, आणि लपोनी म्हणजे सामान्य रूपाने लपोनी नाही, विशेष रूपाने लपोनी. सामान्य रूप त्याचं सर्वांना ज्ञात आहे, अहम अस्मी असं आपल्याला सतत रूपाने जे भान होत आहे हे त्याच्या चैतन्याचं भान, त्यामुळे अधिष्ठानाचं भान. म्हणून महाराज म्हणतात जो लपोनी, जो म्हणजे तो निर्गुण वटेश, लपोनी म्हणजे विशेष रूपाने आच्छादित होऊन जगदाभासू जावे, जगताचा आभास दावी दाखवतो. या म्हणण्यामध्ये असं दिसून येतं की जगताचं आपल्याला ज्ञान झालं, आणि जगज्ञान झाल्यामुळे आपल्याला श्रीगुरु सांगतात की तुला त्या वटेशाचं अज्ञान आहे, म्हणजे कारणाची कल्पना आहे. आपल्याला अगोदर कार्याची प्रतीती आहे, आणि कार्याच्या प्रतीतीवरून कारणाची केलेली